दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा भक्तांनो हा मंत्र म्हणजे दत्तगुरूंचा चमत्कार आहे दत्तगुरूंचा प्रसाद आहे कारण हा मंत्र तुमच्या मनात असलेली भीती दडपण दुःख किंवा तुमच्या हातून अनवजनानं काही गोष्टी चुकून काढल्या असतील त्या सर्व गोष्टी माफ करून तुम्हाला एक नवीन ऊर्जा देणारा असा हा मंत्र आहे आणि सोबतच तुमच्या मनातील मनोकामना तुमच्या मनातील इच्छा तुमच्या मनातील स्वप्न पूर्ण करणारा असा हा दत्तगुरूंचा चमत्कार दाखवणारा मंत्र आहे हा मंत्र शांत मनानं एकाग्रतेनं झोपण्यापूर्वी रोज रात्री फक्त पाच मिनिटे बोलण्याचा प्रयत्न करा विश्वासाने सांगतोय हा मंत्र तुमचं आयुष्य बदलू शकतं तुमच्या आयुष्यामधली सगळी दुःख संकटं अडचणी नष्ट होऊन तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये सुख संपत्ती पैसा ऐश्वर समृद्धी सर्व काही देणारा असा हा मंत्र आहे तर दत्तभक्तांनो पुढील काही मिनटे या तेजस्वी अद्भुत आणि दिव्य अशा मंत्राचा आपण जप करूया ओम नमो दिगंबराय दत्ताय नम ओम नमो दिगंबराय दत्ताय नम ओम नमो दिगंबराय दत्ताय नम ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः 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 ॐ नमो दिगम्बराय दत् दत्ताय नमः ॐ नमो दिगम्बराय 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 दत्ताय नमः ॐ ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः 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 ॐ नमो दिगम्बराय दत्त त्ताय नमः ॐ नमो दिगम्बराय दत्ताय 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 नमः ॐ नमो दिगम्बराय दत्त दत्ताय नमः ॐ नमो दिगम्बराय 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 दत्ताय नमः